मी डॉक्टर यशवंत मनोहर. ओके, 1943 सालचा जन्म. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मिलिंद महाविद्यालयात शिक्षण झाले. 1960च्या सुमारास लेखन करायला प्रारंभ केला. आतापर्यंत 70 पुस्तके माझी प्रकाशित झालेली आहेत. त्याच्यामध्ये कविता संग्रह, समीक्षा, वैचारिक साहित्य, पत्रवाङ्मय, कादंबऱ्या, प्रवास वर्णन, ललित निबंध असे विविध प्रकारचे वाङ्मय आहे. या माझ्या साहित्यातील अनेक पुस्तके महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्राबाहेरही सगळ्याच विद्यापीठांमध्ये MA च्या अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट झालेली आहेत आणि नेट सेटच्या अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट झालेली आहेत. नागपूर विद्यापीठामध्ये मी मराठीचा प्रोफेसर होतो. 2003 मध्ये मी निवृत्त झालो आणि त्यानंतरही माझे लेखन सातत्याने सुरू आहे. सारखं लेखन मी करीत असतो, सारखं वाचन करीत असतो. सामाजिक कार्यामध्ये जमेल तेवढा भाग घेतो आणि साहित्यिक म्हणून बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रेरणेनं जे आंदोलन महाराष्ट्रात आणि भारतात उभे राहिले त्या आंदोलनाचा एक भाग, एक मार्गदर्शक, एक भाष्यकार म्हणून महाराष्ट्र मला ओळखतो. या माझ्या काही कविता बाबासाहेबांवरची कविता आहे. बाबासाहेब, तू अजिंक्य, तुझी अजिंक्य होती छाती, हे गगन वाकले तुझी या प्रज्ञे पुढती. तू अथांग, तुझी अथांग होती करुणा, हा सूर्य मागतो प्रकाश तव शब्दांना. तू धरिले पोटी दुनियेच्या हुंदक्यांना, तू माहेर दिधले जळणाऱ्या हाकांना. तुझ मंजूर नव्हते मृत्यूला घाबरणे, भय मरून गेले तुझी या भव्य भीतीने. तू आग जाळली महाआग तू होता, अश्रूंनी पाहिले महास्वप्न तू होता. तू अग्निमोहर वटलेल्या वंशांचा, झुंजार श्वास तू प्रेतांच्या गावाचा. ही दुसरी कविता, युद्धशाळा. तुझे शब्द आता आम्हा युद्धशाळा, तुझी याद भीमा तमातील ज्वाळा. आम्ही धावतो सूर्य घेऊन हाती, आम्हा मृत्यूची नाही परवा न भीती. तुवा धम्म दिधला आम्हा माणसांचा, नवा जन्म फुलला इथे भारताचा. पाणीच पेटून या युद्ध झाले, आम्ही जाहलो क्रांतीची आज नीती. आम्ही आसवांच्या जडी नित्य होतो, वणव्यात जळते आम्ही बौद्ध होतो. उडू लागलो आम्ही स्वप्नांप्रमाणे, आम्ही माणसातील रक्ताची नाती. भीमा, भीमा जाळले तू स्वतःला सुखांना, उभा जन्म खाऊ दिला तू चितांना. दिनांचाही तू देश झाला अथांगा, तुवा झेलले आमुचे मृत्यू माथे. तुझे क्रांतीचे चक्रही फिरवू आम्ही, माणूस तुटला इथे बांधू आम्ही.
दिले कर्ज सूर्यासही दीप्ती चेतू, तुझा जन्म जळत्या उरातील क्रांती, तुझा जन्म जळत्या उरातील क्रांती. ही तिसरी कविता. अभिवादन. अंधार येथला मारित जगतो आम्ही, दीक्षेची तुझिया आग वाटतो आम्ही. ऊर्जेने तुझिया चांदण्यास ये भरती, जन्माचा तुझिया उजेड अमुच्या हाती. तू उघडून गेला नव्या युगाचे दार, मरणांना अमुच्या केले आम्ही ठार. सृजनांनी अवघ्या नायक केले आम्हा, हे खुद्द क्रांतीने दिले निमंत्रण आम्हा. अन्यायी मनांची चिता पेटवू आम्ही, या वणव्यामधून माणूस काढू आम्ही. डोळ्यात आमुच्या नजर तुझ्या बुद्धाची, डोळ्यात आमुच्या नजर तुझ्या बुद्धाची. जन्मांना आमुच्या साथ तुझ्या जन्माची. तू पेरून गेला उजेड अंधारात, तू पेरून गेला उजेड अंधारात. उगवलो आम्ही अन मरून गेली रात. तू दिला भडाग्नी जहरांच्या सरणाला, तू दिला भडाग्नी जहरांच्या सरणाला. तू आला आणिक मनु चितेवर चढला, तू आला आणिक मनु चितेवर चढला. हे अभिवादन तुझं पुढल्या महायुद्धांचे, हे अभिवादन तुझं समता सैनिकांचे. जन्माने तुझिया जिवंत झाले त्यांचे, हे अभिवादन तुझं लढणाऱ्या स्वप्नांचे, हे अभिवादन तुझं लढणाऱ्या स्वप्नांचे. बाबासाहेबांवरतीच ही या पुढची कविता. भीमाई. सूर्य मेलेल्या युगांसाठी भीमाई सूर्य झाले. मोडलेल्या माणसांना सांधणारा बुद्ध झाले. धम्म दिदला पंख दिदले कोटी कोटी यातनांना. प्राण नसणाऱ्या विजांसाठी भीमाई प्राण झाले. पेटले पाणी तळ्यातील आणि क्रांती आग झाली. नेत्र नसणाऱ्या दिशांसाठी भीमाई नेत्र झाले. अश्रू साऱ्याही मड्यांचे घेऊनी डोळ्यात आपुल्या. स्वप्न नसणाऱ्या व्यथांसाठी भीमाई स्वप्न झाले. तोडलेल्या पावलास्तव बुद्धिवादी पंथ झाली. ज्ञान नसणाऱ्या कुलांसाठी भीमाई ग्रंथ झाले. ज्ञान नसणाऱ्या कुलांसाठी भीमाई ग्रंथ झाले. मायभूमी निर्मुनी दिदली भूमीच्या लेकरांना. माय नसणाऱ्या मुलांसाठी भीमाई माय झाली. माय नसणाऱ्या मुलांसाठी भीमाई माय झाली. परत ही बाबासाहेबांवरचीच कविता. ही फुले तुझ्या नावाची. लेखणीस आली माझ्या ही फुले तुझ्या नावाची. शब्दातून तूच बहरला ही नदी निळ्या ठिणग्यांची. ढग दाटून यावे तैसा तू मनात दाटून असतो. बरसावा पाऊस तैसा तू कायम बरसत असतो. मी स्वप्न पाहतो आणि स्वप्नही पाहते मजला. पंखांना नभ देतो मी देतो पंख नभाला. या शब्दांमधून माझ्या तू असा फुलारून येतो. या शब्दांमधून माझ्या तू असा फुलारून येतो. सूर्यही उधाणून आपुले काळीज भेट मज देतो. सूर्यही उधाणून आपुले काळीज भेट मज देतो. नंतरची कविता आहे तू शिकविलेस. बाबासाहेबांच्या संबंधीचा ही कविता. तू शिकविलेस आम्हाला क्रांतीचे श्वास घ्यायला. तू शिकवलीस धगधगत्या माणसांचा जन्म आम्हाला.
तू शिकविलास दगदगत्या माणसांचा जन्म आम्हाला. आता भीती वाटते आमची दुनियेतल्या साऱ्या युद्धांना. आता भीती वाटते आमची दुनियेतल्या साऱ्या युद्धांना. तू शिकविलेस आम्हाला करुणेचे सूर्य माथ्यात घ्यायला. तू शिकविलेस आम्हाला उडणारी जमीन निर्माण करायला. तू शिकविलेस आम्हाला सर्जनशील अवकाश व्हायला. आता भीती वाटते आमची जहराच्या सर्वच अवरोधांना. आता भीती वाटते आमची जहराच्या सर्वच अवरोधांना. तू शिकविलेस आम्हाला ज्वालामुखीवर अत्तदीप व्हायला. तू शिकविलेस आम्हाला नव्या क्षितिजांचे निर्मिती शास्त्र. तू शिकविलेस आम्हाला नव्या क्षितिजांचे निर्मिती शास्त्र. तू दिलेस स्मशानातून बाहेर पडण्याचे सौंदर्य शास्त्र आम्हाला. तू दिलेस स्मशानातून बाहेर पडण्याचे सौंदर्य शास्त्र आम्हाला. आता भीती वाटते आमची सर्वच अन्यायी मरणांनाही. आता भीती वाटते आमची सर्वच अन्यायी मरणांनाही. तू शिकविलेस आम्हाला अंधाराचे डोंगर मुठीत चिरडायला. तू शिकविलेस आम्हाला मस्तवाल चौकटी तोडायला. तू शिकविलेस आम्हाला युगाची मान कमान वाकवायला. आता भीती वाटते आमची बेबंद भीतीलाही. आता भीती वाटते आमची बेबंद भीतीलाही. तू शिकविलेस आम्हाला प्रशांत महासागराचे बाप व्हायला. तू शिकविलेस आम्हाला मातृत्वाच्या उजेडाची बाराखडी. तू शिकविलेस आम्हाला दुःखांना मारणारे संग्राम उभारायला. आता भीती वाटते आमची जगभरच्या सर्वच दुष्ट विजयांना. तू शिकविलेस आम्हाला माणसांच्या जगाचे संविधान व्हायला. तू शिकविलेस आम्हाला माणसांच्या जगांचे संविधान व्हायला. आणि ही नंतरची कविता. जपून रे माझ्या फिनिक्स पक्षांनो, पायाखाली सुरुंग आणि माथ्यावर आगीचा ढग ओथंबून आहे. पायाखाली सुरुंग आणि माथ्यावर आगीचा ढग ओथंबून आहे. जपून रे माझ्या फिनिक्स पक्षांनो. आणि जपून रे माझ्या फिनिक्स पक्षांनो, खूपदा इथे आपला वध झाला आहे. या जंगलातील खोळ्या अंधाराला चालत नाहीत सूर्य आपले. या जंगलातील खोळ्या अंधाराला चालत नाहीत सूर्य आपले. जपून रे निखाऱ्यांनो, जपून जरा नास्तिकांचे कुळ आपले. अशक्यच नाही ज्वालांचे वादळ, अशक्यच नाही ज्वालांचे वादळ. आणि रक्ताच्या समुद्रात नावा आपल्या, आणि रक्ताच्या समुद्रात नावा आपल्या. जपून रे नावाड्यांनो, जपून जरा. जपून रे नावाड्यांनो, जपून जरा. उरात क्रांतीची कविता आपल्या. आपल्या हातानेच युग आपले सुगंधाचा इतिहास लिहित आहे. आपल्या हातानेच युग आपले सुगंधाचा इतिहास लिहित आहे. जपून रे सौंदर्याच्या शिल्पकारांनो, कागद इथला बेईमान आहे, कागद इथला बेईमान आहे. आणि आणखी एक कविता, संग्राम. एक आशावाद कवी व्यक्त करतो क्रांतीचा. आम्हीच होऊ विजयी, आमच्या पाठीवर शुद्ध उजेडाचा हात. आम्हीच होऊ विजयी, आमच्या पाठीवर शुद्ध उजेडाचा हात. वाकवतो आहे युगाची कमान, मुठीतील आमच्या तप्त झंझावात. एकाकी नसतात वाघाचे बच्चे, एकाकी नसतात सिंहाचे छावे. दुष्टावे जळतात नजरांनी त्यांच्या, दुष्टावे जळतात नजरांनी त्यांच्या. उरात त्यांच्या करुणेचे दिवे. माणुसकीच्या वस्त्यांभोवती आम्हीच इथून कुंपण होऊ. माणुसकीच्या वस्त्यांभोवती आम्हीच इथून कुंपण होऊ. ऊर्जेचे या वस्त्रहरण कोण करतोय आम्हीही पाहू. ऊर्जेचे या वस्त्रहरण कोण करतोय आम्हीही पाहू. खवळतो आहे सागर त्याच्या, लाटा अंगार होत आहेत. खवळतो आहे सागर त्याच्या, लाटा अंगार होत आहेत.
खवळत आहेत जखमा, इथून दुःखेच संग्राम होत आहेत. खवळत आहेत जखमा, इथून दुःखेच संग्राम होत आहेत. आणि ही नंतरची कविता, मी माझी कविता असं तिचं नाव आहे. मी पावसाला माझी कविता वाचून दाखवली. मी पावसाला माझी कविता वाचून दाखवली आणि पावसालाच माझ्यावर गझल लिहावी असे वाटले. मी स्वप्नाला वाचून दाखवली माझी कविता आणि स्वप्नालाही सुसंस्कृत सत्य व्हावेसे वाटू लागले. मी अर्ध्या रात्री अंधाराला वाचून दाखवली माझी कविता. मी अर्ध्या रात्री अंधाराला वाचून दाखवली माझी कविता. तेव्हापासून माझ्यासाठी त्याला उजेड व्हावेसे वाटू लागले. मी माझी कविता आटलेल्या नदीला वाचून दाखवली. मी माझी कविता आटलेल्या नदीला वाचून दाखवली आणि दुथडी भरून तिने मला काळजाची पावती दिली. मी माझी कविता जिवंत प्रेतांना वाचून दाखवली. मी माझी कविता जिवंत प्रेतांना वाचून दाखवली आणि त्यांनी कवटाळलेल्या मृत्यूंना अनावर ओहोटी लागली आणि त्यांनी कवटाळलेल्या मृत्यूंना अनावर ओहोटी लागली. मी पहाटेला माझी कविता वाचून दाखवली आणि तिने माझ्या शब्दांमध्ये मशालींची झाडे लावली. आणि तिने माझ्या शब्दांमध्ये मशालींची झाडे लावली. मी माझी कविता हरलेल्या वादळाला वाचून दाखवली. मी माझी कविता हरलेल्या वादळाला वाचून दाखवली. त्याने माझ्या शब्दांच्या हातात नव्या क्षितिजांची यादी दिली. त्याने माझ्या शब्दांच्या हातात नव्या क्षितिजांची यादी दिली. मी माझी कविता चांदण्याच्या नेणिवेला वाचून दाखवली. मी माझी कविता चांदण्याच्या नेणिवेला वाचून दाखवली. तिने माझ्या प्रतिभेला नव्या तारांगणांची सनद दिली. तिने माझ्या प्रतिभेला नव्या तारांगणांची सनद दिली. मी गर्भार मातीच्या वेणांना माझी कविता वाचून दाखवली. मी गर्भार मातीच्या वेणांना माझी कविता वाचून दाखवली आणि त्यांना माझ्या कवितेवर कविता लिहावी असे वाटू लागले. त्यांनी माझ्या कवितेवर कविता लिहावी असे वाटू लागले. एक कविता, बाप या विषयावर मी 2 कविता लिहिल्या. त्याच्यातली ही पहिली कविता, बाप. मी मोडत नाही, उजेड सोडत नाही. मी मोडत नाही, उजेड सोडत नाही. मी युद्धपुत्र, मज चैनच ठाऊक नाही. मी युद्धपुत्र, मज चैनच ठाऊक नाही. तू वडील माझा, तुझाच मी निर्धार. तू वडील माझा, तुझाच मी निर्धार. नजरेस माझी या चुकणे माहीत नाही. गर्वाने तुझिया उन्नत माझा माथा. ही विद्युत जिद्दी कुठेच वाकत नाही. ही विद्युत जिद्दी कुठेच वाकत नाही. तू वाकविले नभ कष्टांच्या हातांनी. तू वाकविले नभ कष्टांच्या हातांनी. तू हरला नाही, सरला मागे नाही. तू हरला नाही, सरला मागे नाही. तू दिदिल्या धडका सिंहाच्या छातीने. तू भरती होता, वोहटी झाला नाही. यशवंत ठेवूनी नाव पाहिले स्वप्न. यशवंत ठेवूनी नाव पाहिले स्वप्न. थकलेत कष्ट तू कधीच थकला नाही. थकलेत कष्ट तू कधीच थकला नाही. तू गेला आणि मला पोरके केले. तू गेला आणि मला पोरके केले. हे रडते काळीज अजून थांबत नाही. हे रडते काळीज अजून थांबत नाही. तू गेला कळले आणि फुटले बांध.
तू गेला कळले आणिक फुटले बांध, ही गळ्यातली झड अजून सोडत नाही. तव प्रेत पाहुनी हंबरला जीव माझा, तव प्रेत पाहुनी हंबरला जीव माझा. मी फुटलो होतो शब्दच फुटले नाही. डोळ्यात निखारे हसले तेव्हा तुझ्या, डोळ्यात निखारे हसले तेव्हा तुझ्या. तू दिदिल्या ज्वाला विझत अजूनही नाही, तू दिदिल्या ज्वाला विझत अजूनही नाही. शाळेत टाकले नेऊन हे गाठोडे, तव निर्दय करुणा आजही सोडत नाही, तव निर्दय करुणा आजही सोडत नाही. तू अजून म्हणतो कर अभ्यास अजूनही, ही ताकीद मजला देत मरूही नाही, ही ताकीद मजला देत मरूही नाही. तू जाळ फुंकतो अजून छातीत माझ्या, तू जाळ फुंकतो अजून छातीत माझ्या. तू मेला तरीही मरत कधीही नाही, तू मेला तरीही मरत कधीही नाही. बापावरची आणखी एक कविता. हे माझ्या बापा, हे माझ्या विद्रोही बापा, तू होतास वादळातला अंगार. हे माझ्या विद्रोही बापा, तू होतास वादळातला अंगार. मी तुला संकटांच्या सैन्यासोबत सतत लढताना पाहिले, मी तुला संकटांच्या सैन्यासोबत सतत लढताना पाहिले. खूपदा तुझ्याही पोलादी काळजाची धरणे फुटली, खूपदा तुझ्याही पोलादी काळजाची धरणे फुटली. मी तुला नेहमी रडण्याचे उगम बुजवताना पाहिले, मी तुला नेहमी रडण्याचे उगम बुजवताना पाहिले. तुझ्या तानेने सतत मृगजळाच्या नद्या ओलांडल्या. तुझ्या डोळ्यातून मी निखाऱ्यांचे ढग सांडताना पाहिले, तुझ्या डोळ्यातून मी निखाऱ्यांचे ढग सांडताना पाहिले. कोणता पहाड छातीवर घेऊन डोंगर चढत जगलास तू, कोणता पहाड छातीवर घेऊन डोंगर चढत जगलास तू. मी तुझ्या कष्टाळू हातात दगड वितळताना पाहिले, मी तुझ्या कष्टाळू हातात दगड वितळताना पाहिले. बापा, विजाही तुझ्या धडपडीवर पडतच होत्या. बापा, विजा तुझ्याही धडपडीवर पडतच होत्या. अशा खूप विजा पाहिल्या मी विझून परतताना, अशा खूप विजा पाहिल्या मी विझून परतताना. मी वाचली बापा तुझ्या घामाची शूरवीर कविता, मी वाचली बापा तुझ्या घामाची शूरवीर कविता. चिखलात फसलेले बंडीचे चाक उपसताना. तू जमीन नांगरत होतास, काळोखही नांगरीत होतास, तू जमीन नांगरत होतास, काळोखही नांगरत होतास. तुझ्या अनवाणी पायांनी, तुझ्या अनवाणी पायांची भीती वाटत होती काट्या गोट्यांना, तुझ्या अनवाणी पायांची भीती वाटत होती काट्या गोट्यांना. तू तासातून पेरत होतास जिवंत सूर्याची किरणे, तू तासातून पेरत होतास जिवंत सूर्याची किरणे. मी तुला पाहिले स्वप्नांशी बोलत मातीला नक्षत्रे देताना, मी तुला पाहिले स्वप्नांशी बोलत मातीला नक्षत्रे देताना. तुझ्या खांद्यावरचे घर रात्र पांघरून निश्चिंत झोपायचे, तुझ्या खांद्यावरचे घर रात्र पांघरून निश्चिंत झोपायचे. तेव्हा तुला मी माझ्या भविष्याचा दोर वळताना, तेव्हा तुला पाहिले मी माझ्या भविष्याचा दोर वळताना. तू होतास भाजी भाकरीच्या बारमाही झाडासारखा, तू होतास भाजी भाकरीच्या बारमाही झाडासारखा. मी तुला पाहिले अंधारातही पहाटेशी गोष्टी करताना, मी तुला पाहिले अंधारातही पहाटेशी गोष्टी करताना. गरिबीशी लढता लढता तू सूर्याच्याही हाका ऐकल्यास, गरिबीशी लढता लढता तू सूर्याच्याही हाका ऐकल्यास. आणि 4 टिकल्या जमवून माझ्यासाठी तू पाठ्यपुस्तक आणलेस, आणि 4 टिकल्या जमवून माझ्यासाठी तू पाठ्यपुस्तक आणलेस. तुझ्या नकळत तू घरात ज्वाळांच्या पुस्तकांचे झाड लावलेस, तुझ्या नकळत तू घरात ज्वाळांच्या पुस्तकांचे झाड लावलेस. आणि तुला छळणाऱ्या मैसभेला तू राख राख होताना पाहिलेस,
आणि तुला छळणाऱ्या मय सभेला तू राख होताना पाहिलेस. तू होतास अडाणी, पण माझा हात तू प्रवाहाच्या हातात दिलास. तू होतास अडाणी, पण माझा हात तू प्रवाहाच्या हातात दिलास. बापा, तू हा सगळा आटापिटा कशासाठी करीत होतास? बापा, तू हा सगळा आटापिटा कशासाठी करीत होतास? तू तुझ्या जखमांच्या विद्यापीठातच शिकला होतास. शिकला होतास. तू घण झाला होतास आणि माझ्या भोवतीचा तुरुंग तोडत होतास. बापा, तू होतास सरळ, होतास टोकदार तीरासारखा. तू होतास एक क्षितिज. तू होतास भरलेल्या कणसासारखा. बापा, ज्वालामुखीच्या वावरात मला पेरणारा शेतकरी तू. तू माझा बाप. तू माझ्यासाठी पेटलेल्या रणांगणासारखा. आणि ह्या काही कविता खैरलांजी, कवितेचं नाव आहे खैरलांजी. खैरलांजीच्या काळोखाजवळ गेलो तेव्हा दिसली खैरलांजीवरच्या आभाळात निळ्या रक्ताने लिहिलेली कविता. खैरलांजीच्या हद्दीत शिरलो तेव्हा माथ्यावरचा आणि माथ्यातलाही सूर्य मला म्हणाला, आग कमी पडली तर संकोच करू नकोस. खैरलांजीच्या शिवेत पाऊल टाकले तेव्हा खैरलांजी मला म्हणाली, मी आहे मनू कात टाकलेला आणि माझ्या डोक्यातील संतप्त संविधानाने त्याच्यावर सपासप तलवार चालवली. खैरलांजी दिसली मला, हातात मशाली घेतलेली 4 सुनामी प्रेते. त्यांनी विचारलेला देशाचा पत्ता मला सांगताच आला नाही. खैरलांजीत शिरलो तेव्हा गावातील रस्त्यावर दिसले मला क्रौर्याचे तोरण. ऊर बडवून रडत होती लोकशाही, उराशी कवटाळून स्वतःचे स्मरण. खैरलांजीत शिरलो तेव्हा जीवनाच्या स्मशानातच मी शिरलो होतो. खैरलांजीची मुळे आणि तिच्यावरचे नभ जाळण्यासाठी मीच हिमालया एवढी आग झालो होतो. एक आईवरची कविता वाचतो, नंतर पुन्हा खैरलांजी. आई. भुकेले घर डोक्यावर घेऊन आई माझी वावरात जायची. दिवसभर मातीचा प्रकाश खुळायची, पाठीभर श्वास घेऊन घरी यायची. कुडाकाठीचा संसार कधी वाकला, पण आई कधी वाकली नाही. माझ्या कण्याचे पोलाद करताना आई कधी थांबली नाही. जात्यातून पीठ गळायचे आणि माझ्यासाठी काळीज जळायचे. ती फुंकायची चुलीतला विस्तव, मन मात्र माझे भडकायचे. तिला मंजूर नव्हते रडणे, जळतानाही गायची ती कष्टाचे गाणे. ती म्हणायची वागतात पहाड, आपलेच असावे कलदार नाणे. आईने मला अन्नाऐवजी निखारेत चारले. जिद्दी ठिणग्या पेरल्या श्वासात, तिच्यामुळेच मी जळत नाही वणव्यात, तिच्यामुळेच नाही भिजत पावसात. रक्तात माझ्या, शब्दातही माझ्या
तिच्याच कष्टांची कविता आहे. रक्तात माझ्या, शब्दातही माझ्या तिच्याच कष्टांची कविता आहे. तिला मरणे शक्य नाही होणार, तिला मरणे शक्य होणारच नाही. उभी आहे ती मरणाच्या मड्यावर पाय देऊन, उभी आहे ती मरणाच्या मड्यावर पाय देऊन. तिचेच तर श्वास, तिचेच तर श्वास मी पुढे नेतो आहे, तिचेच तर श्वास मी पुढे नेतो आहे. आणखी एक कविता. जमिनीतून उगवलास अग्निचक्रासारखा, तेव्हा गगन हबकले. तुझ्या संतप्त हातातील धूमकेतू पाहून विजांचे लोळ थबकले. जन्माला आलास तेव्हा दुःखांनी पिटल्या होत्या टाळ्या. नक्षत्रांनी मोहरू लागलास तेव्हा थडग्यांनी केल्या कागाळ्या. मध्येच आटणारे प्रवाह पाहून तू ठिणग्यांचा पाऊस झालास, मध्येच आटणारे प्रवाह पाहून तू ठिणग्यांचा पाऊस झालास. अशक्यतांशी झुंज देताना असीम निकराने आग झालास. हद्दपार असावे त्यांनीच तुला हद्दपार करण्याचे डाव आखले. हद्दपार असावे त्यांनीच तुला हद्दपार करण्याचे डाव आखले. तुझे इमान अभेद्यच होते, बेईमानांच्या पाठीचे मात्र कणे वाकले. हाताला सूर्याचे घड्याळ बांधून, हाताला सूर्याचे घड्याळ बांधून तू अंधाराच्या शिकारीला निघायचास. पाचोळा पेटवीत धावायचे ज्वालांचे सैन्य जेव्हा तू वादळायचास. विजलेल्या मनांना निखारे चारताना तू कधी थकला नाहीस, विजलेल्या मनांना निखारे चारताना तू कधी थकला नाहीस. उरावर कोसळत होते पहाड आणि तू कधी वाकला नाहीस. विराट गर्दीत तेजाळतानाही तुझे काळीज एकाकी जळत राहिले. विराट गर्दीत तेजाळतानाही तुझे काळीज एकाकी जळत राहिले. जळते जंगल खांद्यावर घेऊन कल्लोळ तुझे धावत राहिले. तू सागर किनारे नसलेला लाटांना कधी निजू दिले नाहीस. तू सागर किनारे नसलेला लाटांना कधी निजू दिले नाहीस. कसे घेतलेच निर्वातात श्वास, कसा मरणांनीही मेला नाहीस. कोणत्या स्वप्नाशी बोलत होतास, कोणत्या यातनांनी रडत होतास. कोणती कविता लिहिण्यासाठी स्वतःला पुन्हा पुन्हा पेरून घेत होतास. कोणती कविता लिहिण्यासाठी स्वतःला पुन्हा पुन्हा पेरून घेत होतास. आखरीच्या दोन कविता. ठीक आहे. मला किनारेच नव्हते. पोहता पोहता तुम्ही तुमच्या किनाऱ्यावर पोचलात. पोहता पोहता तुम्ही तुमच्या किनाऱ्यावर पोचलात. दोन बोटे वर करून विजयाचा उत्सव साजरा केलात. मला पोहणे टाळताच आले नाही. मला कुठे किनारेच नव्हते आणि भोवती थांबणे विसरलेल्या लाटांचे उफाळ होते. आणि भोवती थांबणे विसरलेल्या लाटांचे उफाळ होते. सूर्य मावळला तेव्हा तुम्ही प्रवास सुरू केला. सूर्य मावळला तेव्हा तुम्ही प्रवास सुरू केला आणि रात्र संपण्याआधीच मुक्कामी पोचलात. मी मात्र सूर्य उगवला तेव्हा त्याचे बोट धरून प्रवास सुरू केला. मी मात्र सूर्य उगवला तेव्हा त्याचे बोट धरून प्रवास सुरू केला. बोट सुटणार नाही, प्रवास थांबणार नाही. तुमच्या हातातील उल्का मोजायला मला फुरसतच नाही. तुमच्या हातातील उल्का मोजायला मला फुरसतच नाही. मी सूर्यातले आणि माझ्यातले अंतर मिटवून टाकण्यात यशस्वी झालो आहे. मी सूर्यातले आणि माझ्यातले अंतर मिटवून टाकण्यात यशस्वी झालो आहे. उजेड हेच आता माझ्या जगण्याचे नाव झाले आहे. गगन काही गगनाच्या बापाचे नव्हे, गगन काही गगनाच्या बापाचे नव्हे. मी हवे तेव्हा ते मुठीत घेईन. गगन काही गगनाच्या बापाचे नव्हे, मी हवे तेव्हा ते मुठीत घेईन. पावसावर माझेही नाव छापले आहे.
पावसावर माझेही नाव छापले आहे. तहान सांगेल तेव्हा तेव्हा मी ढगांचा सागर पिऊन घेईन. तहान सांगेल तेव्हा तेव्हा मी ढगांचा सागर पिऊन घेईन. आणि ही शेवटची कविता पुन्हा खैरलांजीवरची. भाग पाडू नका. ही खैरलांजी आता शेवटची. ही खैरलांजी आता शेवटची. शांततेचा अंत पाहू नका. आम्ही आहोत लेकरे करुणेची. आम्ही आहोत लेकरे करुणेची. भीमाईच्या इच्छेला स्मरून सांगतो, आम्हाला विध्वंसक करू नका. भीमाईच्या इच्छेला स्मरून सांगतो, आम्हाला विध्वंसक करू नका. चांदण्याला ज्वालामुखी व्हावे लागेल असे आपण यापुढे वागू नका. चांदण्याला ज्वालामुखी व्हावे लागेल असे आपण यापुढे वागू नका. खैरलांजीत सांडलेल्या रक्ताने, खैरलांजीत सांडलेल्या रक्ताने पुढला इतिहास लिहावा लागेल अशी आगळीक आता करू नका. हा शेवटचा सुधीर आणि रोशन. हा शेवटचा सुधीर आणि रोशन. ही शेवटची सुरेखा आणि प्रियंका. यापुढे आमचा स्वाभिमान मारू नका. सारे अंतराळच पेटवावे लागेल असा निर्णय घ्यायला आम्हाला भाग पाडू नका. सारे अंतराळच पेटवावे लागेल असा निर्णय घ्यायला आम्हाला भाग पाडू नका. आमच्या डोक्यात उजेडाचा ग्रंथ, आमच्या डोक्यात उजेडाचा ग्रंथ आणि नजरेत क्रांतीचा नकाशा. आमच्या डोक्यात उजेडाचा ग्रंथ आणि नजरेत क्रांतीचा नकाशा आहे. आणि नजरेत क्रांतीचा नकाशा आहे. रक्तवीन बदलाचे आंदोलन आम्ही. रक्तवीन बदलाचे आंदोलन आम्ही. युद्धच नको म्हणणारे आम्हाला, युद्धच नको म्हणणारे आम्हाला महायुद्धच व्हायला भाग पाडू नका. युद्धच नको म्हणणारे आम्हाला महायुद्धच व्हायला भाग पाडू नका. धन्यवाद.